एवढी मराठीवर एक्सक्लुसिव्ह ही बातमी आम्ही पहिल्यांदाच सांगतोय. दिग्दर्शकाचा वचक पाहिजेच. आणि माझ्या फोनचा रिंगटोन परेशच्या आवाजात आहे. सुरू. माझ्या सिरींग मी असं झोपलो की मी असं सिरींगला अख्खं परेश लावलं. का हसला? अरे एक वर्षापूर्वीचा विनोद आठवला तुम्हाला आत्ता कळला म्हणून मी हसलो. शेवटचा प्रश्न स्वप्निल दासोबत परत येतोय, त्याच्याबद्दल काय सांगशील आणि ही जोडी अजून परत कधी पाहायला मिळेल हा पण एक प्रश्न आहे. मला असं वाटतं की आत्ताच्या काळात आमच्या दोघांनी इतकं साधं सरळ आणि का हसलास? अरे एक वर्षापूर्वीचा विनोद आठवला तुम्हाला आत्ता कळला म्हणून मी हसलो. एक वर्षापूर्वीचा विनोद आठवला तो आत्ता असेल फ्रेममध्ये मला गरज आहे तुझी. प्लीज मला माहिती आहे तुझा वेगळा बाईट होणार आहे. नाही नाही तू बोललास मी तुझ्या शब्दाला. ये इकडे. नाही मागे इकडे तू दिसला पास मला. तर काय तो विनोद होता आणि तुम्ही एकदम परत प्रश्न हाच प्रश्न मला विचार. स्वप्निल दादूसोबत परत येतो आहे. एकदा फुगेमध्ये तुमची छान केमिस्ट्री पाहिली आणि एकंदरीत तुम्ही परत येत आहेत तर ते लोकांसाठी मेजवानी असणार आहे. आणि परत तुम्ही या सिनेमानंतर परत दोघं कधी दिसणार असा मी प्रश्न विचारला. दोघं परत कधी दिसू माहीत नाही पण या सिनेमात मी मला अभिमानाने सांगा असं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये माझ्या आणि स्वप्निलसारखा अत्यंत साधा सरळ. परेश तू बोलतोय ना डिस्टर्ब नको. नाही ना असं हसलं काय घडलं ते दाखवलं. अत्यंत साधे सरळ सच्छील दिग्दर्शकाचं पूर्ण ऐकणारे त्याला अत्यंत मान देणारे त्याचं काय म्हणतात त्याच्या ते बघ वेळ झाली ना त्याला मान देणारे. अर्ध्या तासाने आम्ही हे करतोच म्हणजे कारण आम्हाला चैनच पडत नाही त्याशिवाय. दर अर्ध्या तासाने म्हणजे 15-15 मिनिटाचा आम्ही लावून घेतलाय वेळ म्हणजे त्याला 15 मिनिटांनी कोणतरी पाया पडतात त्याच्या. अर्ध्या तासाने मी अर्ध्या तासाने सुभ्या हे पहिल्या दिवसापासून आम्ही पाळतोय आणि इथून पुढे जेव्हा जेव्हा परेश आम्हाला भेटेल. आणि मी माझ्याकडे मूर्ती ठेवली आणि त्याच्याकडे फोटो ठेवला परेश सरांचा आणि माझा माझ्याकडे कानटोपीमधला आहे त्याच्याकडे विदाऊट कानटोपी. सो एक व्हेरिएशन पण गुरुच्या गुरुकडनं जे शिकायला मिळालं त्याच पण व्हेरिएशन आहे आमच्याकडे. आणि माझ्या फोनचा रिंगटोन परेशच्या आवाजात आहे. सुरू. कृती वगैरे ते परेशच्या आवाजात आहे. वॉलपेपर वगैरे नाही नाही आमच्या मनात येतो. अच्छा. माझ्या सिरींग मी असं झोपलो की मी असं सिरींगला अख्खं परेश लावलं की मी उठलो तरी तो समोर येतो झोपताना पण तो नजरेसमोर येतो. कमाल म्हणजे. पण मला असं वाटतं की सुभ्या जसं म्हणला की आमच्यासारख्या अत्यंत मितभाषी शांत आणि अत्यंत लाजऱ्या बुजऱ्या नटांकडनं असं काम काढून घेणं हळव्या नटांकडनं ही त्याचं खरंच कौतुक आहे. म्हणजे कारण अदरवाईज आम्ही इतके इंट्रोवर्ट आहोत आणि आम्ही इतके काय म्हणू मुलाखतीत सुद्धा बोलावं असं वाटत नाही असे अशा नटांना त्यांनी बोलता येईल चित्रपटात हे त्याचं खरंच कौतुक आहे. म्हणजे त्याला प्लीज विचार याबद्दल. सर काय काय बोलणार म्हणजे सगळं चित्र स्पष्ट आहे कोण कोणाशी कसं वागलेलं आहे त्यामुळे मी काही फार त्याच्यावर काही मल्लीनाथी करण्याची गरज नाही आहे. पण हे सगळी ह्या सगळ्या गमती जमती ज्या आहेत त्या चित्रीकरण बाह्य गमती जमती आहेत. एकदा कॅमेऱ्यासमोर त्या त्या दृश्याची तालीम जेव्हा सुरू व्हायची तेव्हा ते ती भूमिका त्या भूमिकेमध्ये जायचे त्या प्रसंगामध्ये जायचे त्या हालचालींमध्ये रममाण व्हायचे आणि आमचं दृश्य अत्यंत छानपणे चित्रित व्हायचं हे आपलं ते आपलं करतायत काहीतरी. पण मी बघतोय प्रमोशन दरम्यान पण बिचारे आपल्या आपल्या भूमिकेबद्दल पण बोलत नाहीत का धाक त्यांना मला वाटतोय. दिग्दर्शकाचा वचक पाहिजेच आणि विशेषतः रहस्यपट तुम्ही करत असाल तर तो वचक पाहिजेच की कुठल्या गोष्टी फोडायच्यात कुठल्या नाही याची नीट योजनाबद्ध आखणी झाली पाहिजे आणि त्यानुसारच गोष्टी घडल्या पाहिजे. सुबोध आपला प्रश्न आता कंप्लीट कर. परत दिसणार आहेस की नाही? परत दिसणार. मी येऊ सर? मी येस प्लीज. दिसणार आहोतच आणि मला असं वाटतं की परेशच आम्हाला घेऊन पुन्हा एक वेगळ्या प्रकारचं चित्रपट करणार असं त्यांनी आम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच वचन दिलेलं आहे. नको अरे करू करा टीओडी मराठीवर एक्सक्लुसिव्ह असं वगैरे काही म्हणेल मग मी समोर. परेश सर करू करा करा प्लीज. आता तुमच्या मनात आहे ते करणारच आहात तुम्ही. कशाला मला माझी परवानगी वगैरे विचारल्यासारखे. मी अनेक पत्ते फक्त ओपन करत नाही. मी एकच करतो की अत्यंत मसालापट तो चित्रपट असणार आहे बस. टीओडी मराठीवर एक्सक्लुसिव्ह असं म्हणायला हरकत नाही. टीओडी मराठीवर एक्सक्लुसिव्ह ही बातमी आम्ही पहिल्यांदाच सांगतोय. सुबोध 13 तारखेला पिक्चर येणार आहे. एकदा काय अपील करशील प्रेक्षकांना?
जी जी ज्या ज्या लोकांनी हा ट्रेलर पाहिला आहे, ज्या ज्या लोकांनी वाळवी संबंधात काही टीझर ट्रेलर बातम्या बघितलेल्या वाचलेल्या आहेत, तर अनेक लोकांनी आधीच ठरवलं जेव्हा त्यांना कळलं की परेश मुखाशींचा नवा सिनेमा येणार आहे, तेव्हाच त्यांनी ठरवलं की हा चित्रपट आपल्याला पाहायचा आहे, कारण ते सगळे परेशच्या चित्रपटांचे चाहते आहेत. आता परेश वाळवीसारख्या एका अगम्य नाव असलेल्या चित्रपटातनं काय वेगळं घेऊन येतो आहे ही बघण्याची प्रत्येकाला उत्सुकता आहे, आणि मला खात्री आहे की जे जे तुम्ही त्याचा विचार केला असेल तो सगळ्या विचारांच्या पलीकडे हा सिनेमा तुम्हाला आनंद देऊन जाणार आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो, आणि एकदा बघून तुम्ही थांबणार नाही, तुम्ही सतत हा चित्रपट बघणार. परेश दादा, एकदा तू काय अपील करशील प्रेक्षकांना? की चित्रपट पहा आणि पाहिल्यानंतर फोडू नका. रहस्य अजिबात फोडू नका, मात्र तुम्हाला त्या रहस्याचा पुन्हा अनुभव घ्यावा असा वाटेल, तो घ्यायला अवश्य या. खूप खूप धन्यवाद दादा, तुमच्या दोघांना पण सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.